तेव्हा तरी कसा येतो तो बघ. नाही नाही ते नाही. काय लहान नाही ते माझ्या अंग मारून दमला यायला. दमला अरे इकडून आला हे असेल. नाही हा, बस खाली बस. बस बस हा शिकवलेलं आहे ना. पार्टीस साखळी आणतो बांधून ठेव. पिल्लू घराला. ए, दिल्या. हम्म. तेव्हा तरी कसा येतो तो बघ. त्याला नाही ते माझ्या अंग मारून यायला. हम्म. दमला दमला अरे इकडून आला हे असेल. नाही हा, बस खाली बस. बस बस हा शिकवलेलं आहे ना. पार्टीस साखळी आणतो बांधून ठेव. पिल्लू घराला. ए, दिल्या. हम्म.